खबर है वही जो दिखे सही। अशोक वन सांस्कृतिक मंडल येथे सत्यनारायण पूजेचे आयोजन। आज दिनांक 26 ऑगस्ट रोजी अशोकवन सांस्कृतिक मंडल येथे सार्वजनिक गणेश मंडल अशोकवन येथे सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले। मंडळातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच प्रामुख्याने पूजेचा मान श्री त्रिभुवन धुरिया यांना देण्यात आला। सपत्नी त्यांनी पूजेचा मान स्वीकारला। गेले कित्येक महिने गोर गरीब जनतेची सेवा करणारे श्री त्रिभुवन धुरिया गणपती बाप्पाला नतमस्तक झाले। यावेळी ते त्रिभुवन धुरिया फाउंडेशनचे अध्यक्ष म्हणून त्यांनी सत्यनारायण पूजेचा मान स्वीकारला। या कार्यक्रमास कार्याध्यक्ष कल्पेश लोके, मंडळाचे पदाधिकारी अरुण सावंत, भूषण माळवदे, विवेक साळुंके, दिलीप सावंत उपस्थित होते। आपण पाहूया प्रसारमाध्यमास मान्यवर काय म्हणाले। संदर्भात तुम्ही जरा दोन शब्द बोला। अशोकवन सांस्कृतिक मंडळ गेली 30 वर्ष अनेक उपक्रम राबवत असते आणि या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे उत्सव खेळीमेळीच्या वातावरणात आणि इथल्या परिसरामध्ये चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जातात। सांस्कृतिक कार्यक्रम तसेच वैद्यकीय देखील कार्यक्रम या ठिकाणी राबवले गेलेले आहेत। त्याचप्रमाणे आज देखील या ठिकाणी सत्यनारायणची महापूजा धुरिया ट्रस्ट यांच्या मार्फत करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आमचे आजी माजी या ठिकाणी काही सभासद त्या ठिकाणी विशेष करून दिलीप सावंत आणि आमचे कल्पेश लोके बांदेकर असे अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत। आणि आज कोविडचं एवढं मोठं संकट आपल्यासमोर उभं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देखील मंडळाने आपला कार्यक्रम हा थांबवलेला नाही, कारण गणपती उत्सव हा आमचा हिंदूंचा अत्यंत महत्त्वाचा उत्सव असल्यामुळे आम्ही हा उत्सव थांबवू शकलो नाही आणि सालाबादप्रमाणे फक्त मोठ्या प्रमाणात न करता साध्या प्रमाणात लोकांकडून वर्गणी घरी न जाता काही लोकांनी या ठिकाणी आणून वर्गणी दिलेली आहे, परंतु कोणावरती जबरदस्ती किंवा कोणत्या प्रकारचं दडपण न आणता या ठिकाणी आम्ही ही पूजा आम्ही घातलेली आहे आणि आज आम्ही सत्यनारायणजी या ठिकाणी धुरिया यांच्या मार्फत आपण ती आज पूजा संपन्न झालेली आहे। आणि मला वाटतं की अशाच प्रकारे आमचं मंडळ याच्या पुढे देखील काम करत राहील। धुरियाजी, मार्च महीने से आज तक आपका ये प्रोग्राम चालू है गरीबों के लिए, आज यहाँ बहुत बड़ी पूजा रखी गई, आपका क्या कहना है इसका? मैं सबसे पहले अशोकवन सामाजिक जो मंडल है इसको धन्यवाद दूंगा। इनके सभी पदाधिकारियों ने हमें सम्मान दिया, इसके लिए मैं उनका तहे दिल से धन्यवाद देता हूँ। और त्रिभुवन धुरिया फाउंडेशन को उन्होंने आमंत्रित किया पूजा के लिए, सदस्य पूरे और समस्त परिवार सहित यहाँ आए और पूजा भगवान का आशीर्वाद लिया और आगे हम हमारी गरीबों के लिए काफ़ी योजनाएं हैं, हम उसको लेके आगे बढ़ेंगे। और कल्पेश लोके जी, निखिल लाड़के, अमित जैन, निखिल लाड़के, समस्त हमारा परिवार त्रिभुवन धुरिया फाउंडेशन का है और ऐसे ही सतत कार्य करता रहेगा। धन्यवाद गणपति बप्पा मोरिया और मीडिया का बहुत बहुत आभार। खबर है वही जो दिखे सही।